सहर शेखचं जात प्रमाणपत्र अवैध असल्याचा आरोप करण्यात आला होता आणि या प्रकरणात सहर शेख यांनी पत्रकार परिषद घेत तिच्याकडे 15 वर्षांपासून जात प्रमाणपत्र असल्याचा दावा केलेला आहे। यावेळी पत्रकारांच्या नॉट रिचेबलच्या प्रश्नावर सहर शेख चिडल्याचं पाहायला मिळालं। हाँ तो निधन हुआ था ना, झूठ नहीं है, सच है। नहीं, आपने बोला ना नेक्स्ट डे आप वानखेड़े में दिखते हो, तो मैंने बोला निधन कब हुआ, मैं वानखेड़े में कब दिखती हूँ, वो दोनों की डेट भी तो पता करो। अरे तुम्ही मला विचारलं ना की गटनेत्याने तुम्हाला सांगितलं, तुम्ही मला विचार सर लिसन यू जस्ट आस्क्ड मी की हमारे पार्टी के तुम्ही मला विचारलं की माझ्या गटनेत्याने तुम्हाला सांगितलं की आमच्या फैमिली मध्ये निधन झालं है ना, और फिर आपने नेक्स्ट स्टेटमेंट क्या दिया, आपने बोला कि नेक्स्ट डे आप वानखेड़े में दिखे।